या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। I'm pretty sure right say we'll reach faster. I was here 2 days ago. It's faster from the left. No, yeah, it's the right. You can't always be right, Natina. Turn right. The all-new Slavia. Skoda. Simply clever. राज्याच्या राजकारणातली आताची सर्वात मोठी बातमी, पहाटेच्या शपथवेळी जे सरकार स्थापन झालं होतं त्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची संमती होती असा मोठा गौप्यस्फोट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला। एका वाहिनीशी बोलताना त्यांनी हा गौप्यस्फोट केलाय। पाहूयात नेमकं काय म्हणाले देवेंद्र फडणवीस। त्यावेळी आमच्याकडेही राष्ट्रवादी काँग्रेसकडून ऑफर आली की आम्हाला स्टेबल गव्हर्नमेंट हवं आणि म्हणून आपण सरकार तयार करूया। आणि मग राजकारणामध्ये ज्यावेळेस एखादा व्यक्ती तुम्हाला धोका देतो त्यावेळी तुम्हाला चेहरा पाहत नाही बसता येत, तर मग आम्ही निर्णय केला की चला ठीक आहे। आणि म्हणून आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर म्हणजे मी अगदी स्पष्टपणे सांगतो की जी काही चर्चा झाली ती माझ्यासोबत विश्वासघात तर झालाच आणि 2 वेळा झाला। पहिला विश्वासघात उद्धव ठाकरेजींनी केला। उद्धवजींनी आमच्या सोबत निवडणुका लढल्या, आमच्या सोबत निवडून आले। निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येक भाषणामध्ये मोदीजी म्हणत होते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतील तेव्हा ते टाळ्या वाजवत होते, अमित भाई म्हणत होते तेव्हा ते टाळ्या वाजवत होते, नड्डाजी म्हणत होते तेव्हा ते टाळ्या वाजवत होते। नव्हे तर त्यांनी स्वतःही अनेक भाषणांमध्ये माझाच नेता म्हणून उल्लेख केला। आणि त्यानंतर ज्यावेळी नंबर त्यांच्या लक्षात आलं असं आहे की आता आपल्याला मुख्यमंत्री बनता येतं, त्यावेळी त्यांनी माझा फोन देखील घेतला नाही, माझ्याशी चर्चाही केली नाही आणि मुख्यमंत्र्यांची खुर्ची त्यांना इतकी प्रिय झाली की ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत निघून गेले। त्यामुळे निश्चितपणे एक प्रकारे आमचा विश्वासघात त्यांनी केला। दुसरा विश्वासघात ज्यांनी केला त्यांना मी कमी दोष देईल, कमी याकरता देईल की ते काही आमच्यासोबत निवडून आले नव्हते। ज्यावेळी उद्धवजी काँग्रेससोबत चर्चा करतायत, राष्ट्रवादीसोबत चर्चा करतायत हे लक्षात आलं आणि त्यांची चर्चा पुढे गेली आहे लक्षात आलं, त्यावेळी आमच्याकडेही राष्ट्रवादी काँग्रेसकडून ऑफर आली की आम्हाला स्टेबल गव्हर्नमेंट हवं आहे आणि म्हणून आपण सरकार तयार करूया। आणि मग राजकारणामध्ये ज्यावेळेस एखादा व्यक्ती तुम्हाला धोका देतो त्यावेळी तुम्हाला चेहरा पाहत नाही बसता येत, आणि मग आम्ही निर्णय केला की चला ठीक आहे। आणि म्हणून आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर म्हणजे मी अगदी स्पष्टपणे सांगतो की जी काही चर्चा झाली ती शरद पवार साहेबांशीच झाली होती, ती काही खाली झालेली चर्चा नाही। शरद पवार साहेबांची चर्चा झाली, त्यानंतर गोष्टी ठरल्या, त्या ठरल्यानंतर त्या कशा बदलल्या हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे। त्यामुळे त्याही ठिकाणी एक प्रकारचा विश्वासघातच आमच्यासोबत झाला। पहिला विश्वासघात हा जास्त मोठा मी मानतो, कारण तो आपल्या सोबतच्या व्यक्तीने केला होता। ही वॉज अंडर ऑब्लिगेशन टू फॉर्म अ गव्हर्नमेंट विथ अस, आणि तरी त्यांनी तो केला होता। त्यामुळे तो मोठा विश्वासघात होता, हा छोटा होता। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप। अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108।
आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते. सिंधुदुर्गात मुलांना पळवून नेण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर आलंय. कणकवली तालुक्यातील सावडाव गावामध्ये प्राथमिक शाळेतील 3री ते 6वी पर्यंतच्या 6 मुलांना अनोळखी इसमांकडून किडनॅप करण्याचा प्रयत्न झाल्याची माहिती सावडावचे माजी सरपंच दत्तात्रय काटे आणि शिक्षकांकडून देण्यात आली आहे. सावडाव गावातील 3री ते 6वी शिकणाऱ्या मुलांचं किडनॅपिंग झाल्याचा प्रकार घडलाय. यामध्ये एका 4चाकी गाडीमध्ये मुलांना जबरदस्तीने बसवून त्यांना किडनॅप करण्याचा प्रयत्न झाला. यामध्ये मुलांना चाकूचा धाक देखील दाखवण्यात आला. काही मुलांच्या डोक्याला दुखापत देखील झाली आहे. त्यावेळी मुलांनी आरडाओरड केली असता त्यांना वाटेतच सोडून ती 4चाकी गाडी आणि त्यातील व्यक्ती हे पसार झाले. अचानक झालेल्या प्रकारामुळे सावडाव शाळेत शिकणारी ही मुलं आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुप्रिया बगडे, मिलिंद देसाई आणि सावडाव गावामध्ये दाखल झालाय. नमस्कार. कणकवलीमध्ये धक्कादायक प्रकार घडलेला आहे. कणकवली तालुक्यातील सावडाव गावामध्ये 3री ते 6वीमध्ये शिकत असलेल्या 6 मुलांना किडनॅप करण्याचा प्रयत्न झाला असल्याची माहिती येथील स्थानिक माजी सरपंच आहेत दत्तात्रय काटे यांनी दिली. तसेच शिक्षकांनी देखील दिली आणि या दरम्यान आपण इथे पोहोचलो आणि नेमकी माहिती जाणून घेतली असता पोलिसांकडून समजत आहे की ही जी मुलं आहेत ती 1 नंबर शाळेतून शाळेत जात होती आणि त्याच दरम्यान एक गाडी आली, 4चाकी गाडी आली आणि त्याच्यामध्ये त्या मुलांना बसवण्यात आलं आणि त्यानंतर ती गाडी त्या मुलांना घेऊन जात होती आणि त्यानंतर मुलांनी आरडाओरड केला आणि त्या दरम्यान त्या मुलांनी आरडाओरड केला असता त्या जे गाडीमध्ये 2 इसम होते असं एक समजतं आहे आणि त्यानंतर त्या 2 इसमांनी फोन लावायला बाहेर आली आणि फोन लावायला बाहेर आले आणि त्याच वेळी त्या मुलांनी आरडाओरड केला आणि मुलं तिथून पळून गेली, काही अंतरावर येऊन पळून गेली अशी माहिती एकंदरीत पुढे येत आहे. पण पोलीस जे कणकवली पोलिसांच्या ज्या बर्गे मॅडम आहेत ते इथे दाखल झालेले आहेत आणि ते तपास करत आहेत, मुलांकडून जाब घेत आहेत. ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. हे ग्रामस्थ आपण पाहू शकतो की या शाळेच्या आवारात मोठ्या संख्येने सावडाव ग्रामस्थ इथे जमा झालेले आहेत आणि सावडावमध्ये भीतीचं आणि भयभीतपणाचं वातावरण झालेलं आहे. माझी मुलगी इयत्ता 6वीमध्ये शिकत आहे, 12 वर्षाची आहे. हा घडलेला प्रकार धक्कादायक असून आम्हाला अजून त्याच्यात वातावरणाची भीती वाटत आहे आणि असा प्रकार कधी घडू नये त्याची वरून चौकशी व्हावी, सखोल चौकशी करावी अशी माझी विनंती आहे. आमच्या या ग्रामपंचायतीमध्ये मासिक मीटिंग चालू होती. त्या दरम्यान 10 साडे11च्या मध्ये टायमिंगमध्ये आमचे काळेल सर शिक्षक आहेत केंद्र शाळेमध्ये 1 नंबर शाळेमध्ये. त्यांनी मला फोन केला की असं मुलं कोणतरी गाडीमधून नेऊन त्यांना मध्येच सोडलं आहे, ती मुलं पळत सुटली आहेत. ती डगरेवाडीतल्या डगरेवाडी शाळेमधल्या शिक्षकांनी त्यांना थांबवलं आहे. तर तुम्ही तात्काळ इथे या. तर मी तिकडून ग्रामपंचायतीमध्ये इथे आलो तर मुलांना बघितलं तर मुलांकडे जे काय जादूटोणा करतात अशा प्रकारचं त्यांच्या चेहऱ्यावरती कलर वगैरे लावलेला होता आणि ते मुलांशी चौकशी केली तर ती मुलं म्हणत आहेत की आम्हाला ओमनीमधून गाडीमध्ये बसवलं, तेलीवाडीचे ते विहीर आहे तिथे आम्हाला आतमध्ये टाकलं आणि इथे घेऊन आले थड्याजवळ. इथे आमच्या शाळेकडे जाणारा रोड आहे तिथे घेऊन आले. तिथून मध्ये चाकूचा धमकी दाखवून ओरड करू नका असं ते मुलांनी सांगितलं. मग त्यानंतर आम्ही इथे बघितलं तर ती अवस्था त्या मुलांची अशीच होती की घाबरलेली होती. परंतु त्यांची एकदम मनस्थिती होती. म्हणजे हे खरोखरच किडनॅपवर काय ती मुलांना पळून नेण्याचा प्रयत्न चालू नक्की झालेला आहे असं मला वाटतं. त्यावर मी त्याच्यानंतर मी आमचे अंमलदार बीट अंमलदार त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला की असा प्रकार इकडे घडला आहे तर तुम्ही तात्काळ इथे या. नंतर मी तुमच्याशी संपर्क साधला की असा विषय झालेला आहे. प्रशासनाकडून आपली काय मागणी? नाही, ह्या ज्या अशा अनेक फेरीवाले असतील किंवा वेगवेगळी माणसं ज्या गावातून फिरतात तर त्यांना एक आयडेंटिटी कार्ड असावं. कारण ते नसल्यामुळे आपल्याला कोणाला थांबवू शकतो आपण बाहेर येऊन येणाऱ्या माणसाला, तू चौकशी करून ये, तू इकडून, असं होत नाही. पण थोडं ढिलं आहे एवढं नक्की. जी कोण जाणार रोड असेल किंवा तरंद्यात जाणारा रोड असेल किंवा नांदगावात जाणारा रोड असेल या बाजून या वेळेमध्ये ज्या गेलेल्या गाड्या आहेत जर नांदगावच्या ठिकाणी फुटेज CCTV जर घेतलं तर आपल्याला त्या ठिकाणी कळू शकतं आणि शिक्षक कॉलनीच्या फाट्यावरती जे फुटेज आहे त्या ठिकाणी आपल्याला कळू शकतं की ही गाडी इकडून पास झाली होती काय. 100% या मुलांना किडनॅपिंगचा प्रयत्न झालेला आहे. मुलांना तशा प्रकारच्या नखाच्या वगैरे खुणा दिसत आहेत आणि लाल रंग जो लावला आहे तो फॉरेन्सिक लॅबमध्ये नेऊन चेक करण्याची गरज आहे की याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं केमिकल वापरलं आहे आणि त्या केमिकलमुळे मुलं कोणी बरोबर नसताना सुसाट धावत सुटली आहेत
हा प्रकार विचित्र आहे. म्हणजे शाळेकडच्या दिशेने मुलं धावण्याच्या विरुद्ध दिशेने धावत निघालेली आहेत. त्यामुळे थोडंसं या सतर्कतेने मुलाची दप्तरं देखील मिळाली नाही आहेत. दप्तर त्या मुलांकडनं काढून घेतली आणि त्यांना सांगितलं. असं मुलं म्हणतात की ही दप्तर तुम्ही आमच्याकडे द्या, दप्तरांची काय आवश्यकता नाही. पण मुलांनी एक मोठेपणा दाखवला की ते पाण्याच्या बाटल्या घेऊन एक दप्तर सगळ्या भरल्या आणि बाकीचे 4 दप्तर त्यांच्याकडे, ती दप्तरही बाकीची आपल्याला मिळालेली नाही आहेत. तर त्याचाही शोध घेण्याची आवश्यकता आहे. जर आपल्याला याची जी स्वान पथक आणून जी माणसं कुठून गेली आहेत, ही आवाट्याने गेली, ज्या ठिकाणी वळेत, तर जर ते आपण करू शकलो तर आपण नक्की यांचा शोध लावू शकतो. 10:30च्या मनाने म्हणजे खांदारवाडीच्या त्या साईडून रस्त्याने सुमो नाही तर व्हॅन काहीतरी गाडी आलेली आहे. त्यांनी मुलं जात नव्हती तरी रेटून त्या मुलांना जबरदस्तीने हे केलं आणि घेऊन आले सड्यापर्यंत. आणि ते मुलं मुलांना फोन ते काहीतरी दप्तरं वगैरे टाकण्याचे काहीतरी हे केलं त्यांनी. आणि त्याबरोबर मुलांनी दरवाजा उघडून लपून राहिले त्या साईडला आणि धावत इकडे निघालेले. तेव्हा मग शिक्षकांनी, या डगरेवाडीतल्या शिक्षकांनी बघितलं आणि गाडी घेऊन पळत निघाले आणि त्या गाडीतून घेऊन आले. ते घाबरलेली मुलं रडत होती, पालक वगैरे त्यांना कळल्यावरती ते रडत होते आणि लाल पूर्ण पिंजरीसारखं काहीतरी, आम्हाला वाटलं पहिलं अगोदर रक्त आलं, पण पिंजरीसारखं काहीतरी लावलेलं होतं त्यांना आणि खूप घाबरलं. आणि त्यांच्या एकीच्या डोक्याला नख लागलेलं आणि चाकू दाखवून त्यांना भीती दाखवली आणि मग ते बोमटले पण नाही. भीती दाखवल्यामुळे ते घाबरले भरपूर. आणि इकडे आल्यावरती शिक्षकांनी वगैरे पालक आले, माणसं आली, ग्रामस्थ आले आणि माजी सरपंच, उपसरपंच, आमची मीटिंग चालू होती, मासिक सभा, त्याच फोन आला त्यांना आणि ते धावत सुटले, निघाले आणि इकडे येऊन मुलांना वगैरे आधार दिला त्यांनी. मी साधारण वर्गामध्ये शिकवत असताना मला आमच्या शाळेतल्या गणवेशामध्ये, म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळेचा जो गणवेश आहे त्या गणवेशामध्ये एक मूल मला पाठीमागून पळताना दिसलं माझ्या गेटवरून. म्हणून मला डाऊट आला की माझ्या आसपास 3-4 किलोमीटरमध्ये जिल्हा परिषदची शाळा नाही आणि असं गणवेशामधलं मूल पळतं म्हणल्यानंतर मी माझ्या मुख्याध्यापकांशी म्हणलो की कोणतरी शाळेचं मूल दिसतं आहे. आणि आम्ही बाहेर येऊन बघतो तर पुढे 5 मुली धावत आहेत आणि एक मुलगा पाठीमागे पळतो आहे. म्हणून आम्ही पटकन बाहेर आलोत. पाठीमागे आमच्या अंगणवाडीतल्या मॅडमना सांगितलं की मॅडम जर आमच्या शाळेकडे लक्ष ठेवा. त्या मॅडम इकडे आल्यानं मी पाठीमागून निघतो. तोपर्यंत ती मूल दिसेनाशी व्हायला लागली म्हणून आम्ही 2 व्हीलर काढली आणि 2 व्हीलर काढून त्यांच्या पाठीमागे पळत होतो, म्हणजे गाडी घेऊन जात होतो. तर ती मुलं पुढे पळत होती. मग आम्ही गाडी घेऊन त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना थांबायला सांगितलं तर ती मुलं थांबलीत. परंतु त्यांच्या चेहऱ्यावर असं पिंजरसारखं वगैरे किंवा एका मुलीला नख लागलेलं, रक्त येत होतं, असं वगैरे सिच्युएशन होती सगळी. मग त्या मुलांना आम्ही सगळ्यांना घेतलं आणि घेऊन त्यांना शाळेत आणून बसवलं. आणि ती मुलं आमच्या परिचयाची, एका आमच्या केंद्रातली असल्यामुळे ती मुलं ओळखलीत. 6 नंबर 1ची ती मुलं वाटलीत. म्हणून मी त्या शाळेचे शिक्षक आहेत काळेल सर, त्यांना फोन केला की सर असा असा विषय आहे, तुमच्या शाळेतली मुलं आहेत. आणि आम्हीही त्यावेळेला जरासं घाबरलेलं सिच्युएशन म्हणून त्यांना बोलवलं. आल्यानंतर त्यांनी ओळखलं की आमच्या शाळेतली 6ची 6 मुलं आहेत. मग त्या मुलांना आम्ही बसवल्यानंतर सन्माननीय सरपंच महोदयांना, त्यानंतर जे काय त्यांचे पालक वगैरे आहेत, त्या शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत, त्यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट केला आणि तुम्ही इकडे या. त्या पालकांच्या अजून दुसरी कोण मुलं आहेत की अशीच धावत वगैरे गेलेत म्हणून आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी त्यांच्या घराकडे जाऊन म्हणजे अटेंडन्स चेक करून तेही इथं आले. त्यानंतर सर्व मुलांना आम्ही शांत तिथं बसवून मग पालक येऊन नंतर ते भेटायला लागले. मग सन्माननीय सरपंच महोदय, बाकीचे सगळे जे आहेत, सन्माननीय काठेसाहेब, सन्माननीय झगडेसाहेब, त्यानंतर इथले जे काय पालक वर्ग होता त्यांचा, तो सगळे इथं आले. आणि किडनॅप करायचा प्रयत्न झाला असं म्हणजे मी काय खात्रीशीर सांगू शकत नाही. पण त्या मुलांना ज्यावेळेस सगळे आल्यानंतर विचारलं त्यावेळेला त्या मुलं सांगतात की आम्हाला म्हणजे तिथे एक बावडी आहे त्यांच्या कुठले ते, तिथून त्यांना पिकअप केलं आहे आणि पिकअप करून त्यांना इकडे वर सड्या म्हणून धनगरवाडी, त्या धनगरवाडीकडे नेलं. आणि तिथं तर गावातले काही ग्रामस्थ जाऊन तिथं आले तर तिथे ओमनी सारखे किंवा छोट्या टायरची गाडी तिथं वळवल्यासारखी दिसते असं त्यांचं म्हणणं आहे. ठिकाणी लवकरात लवकर ती मुलं शाळेत आहेत की नाही, कुठल्या शाळेत आहेत आणि कुठून आली, कसं काय घडलं प्रकार, हा देखील शिक्षकांनी माहिती जाणून घेतली नाही. आणि पूर्ण सावडामध्ये ह्या ज्या मुलांमध्ये देखील भीतीचं वातावरण आहे. एकूण 6 मुलं होती, त्यामध्ये ही 6 मुलं होती आणि त्यांना देखील भीतीचं वातावरण. काही मुलांना दुखापत देखील झालेली आहे, डोक्याला दुखापत झालेली आहे. कारण
असं समजते माहिती की त्या म्हणजे आतमध्ये जे 2 इसम त्यांच्याकडे चाकू पण होते अशी माहिती समजते. काही मुलांच्या डोक्याला असं लाल कलरचा रंग लागलेला आहे, त्यामुळे मुलं देखील भयभीत झालेली आहेत आणि ही धक्कादायक प्रकार हा सावडाव गावामध्ये घडलेला आहे. आपण अधिक माहिती देणारच आहोत, पण हा जो धक्कादायक प्रकार घडल्यानंतर पोलीस आपले काम करत आहेत, तर सावडाव ग्रामस्थ येथे जमलेले आहेत मोठ्या संख्येने आणि सावडाव गावामध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. एकंदरीत लवकरात लवकर हे जे कोणी काम केलं असेल, किडनॅपचा प्रकार केला असेल, ते लवकरात लवकर मिळावेत. पोलिसांनी याचा शोध लावा ही प्रामुख्याने मागणी आहे. तसेच त्यांची दप्तरं होती, जी मुलांची दप्तरं, ज्या मुलांकडे दप्तरं होती, ती दप्तरं देखील त्यांना मिळाली नाही आहेत, ती देखील फेकून देण्यात आलेली आहे अशी माहिती एकंदरीत पुढे येते. त्यामुळे नेमका हा प्रकार काय आहे याची पोलिसांनी चौकशी करावी हीच अपेक्षा सावडावासीय व्यक्त करत आहेत. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. पत्रकार वारिशी प्रकरणात भाजप प्रदेश सचिव निलेश राणेंनी खासदार विनायक राऊत यांच्यावर पुन्हा एकदा गंभीर आरोप केलेत. पाहुयात पत्रकार परिषदेत नेमकं काय म्हणालेत निलेश राणे. आज आपल्या सगळ्यांना इथे भेटण्याचं कारण पत्रकार श्री शशिकांत वारिशे यांचं काही दिवसापूर्वी निधन झालं आणि त्यानंतर पोलीस केस झाली आणि पोलीस केस झाल्यानंतर आरोपी पकडला गेला. माझ्या माहितीनुसार त्या आरोपीवर 302 ची केस लागलेली आहे, सेक्शन लागलेलं आहे आणि आरोपी अटक झालाय. असं असताना खासदार विनायक राऊत सातत्याने काल पण कुठल्या तरी सभेमध्ये ही राणेंची माणसं आहेत असं करून सातत्याने मीडियामध्ये असेल किंवा त्यांच्या कुठल्या भाषणांमध्ये असेल किंवा कार्यक्रमांमध्ये असेल सातत्याने आमचा संबंध जोडायचा प्रयत्न करत आहेत. कारण का त्यांच्याकडे एकच कलमी कार्यक्रम आहे, राणे एके राणे, बाकी खासदारकीचं काम त्यांचं संपलंय. खासदार काय काम करतात हे त्यांना माहिती देखील नाही. 8.5 वर्षामध्ये केंद्र सरकाराकडे कोकणामध्ये किंवा रत्नागिरी सिंधुदुर्गाचे एवढे प्रश्न प्रलंबित असून सुद्धा मागच्या 8.5 वर्षामध्ये खासदार विनायक राऊतला राणे कुटुंबाच्या पलीकडे एकही प्रश्न सोडावा असं या खासदाराला वाटलं नाही. पण मी खासदारावर नंतर येतो. काही विषय मला तुम्हाला हा जो आरोपी पकडला गेला त्याबद्दल आपल्याला सांगायचे. हा जो आरोपी पकडला गेला, जो सातत्याने विनायक राऊत जो आरोप करतोय, हा नाणार रिफायनरीच्या संदर्भात पहिल्या दिवसापासून समर्थनात आहे. त्यांची तिची काय कमिटी असते, समिती असते, त्या समितीचा एक भाग आहे. आमचा मधल्या काळामध्ये स्वाभिमान पक्ष होता. तो पक्ष असताना देखील ह्या माणसाचा कधी आमचा संबंध आला नाही. पण रिफायनरीचा जेव्हा आम्ही समर्थन करायला सुरुवात केली, जसा आमच्या संपर्कात रिफायनरीच्या संबंधात की इथे रिफायनरी आली पाहिजे, तसाच संबंध अनेक व्यासपीठांवर वेगवेगळ्या नेत्यांबरोबर हा आरोपी दिसलाय, ही व्यक्ती दिसली. उदाहरण सांगायचं झालं तर माजी आमदार हुस्न बानू खलिफे मॅडम यांच्याही बरोबर त्याचे फोटो आहेत. आणि नुसते फोटो आहेत म्हणून मी काय कोण माणूस चुकीचा आहे असं मी समजायचं कारण नाही. कारण का विनायक राऊत सोबत सुद्धा ह्या व्यक्तीचे फोटो आहेत एका लग्न समारंभामध्ये. पण नुसता फोटो आहे म्हणून संबंध आहे असा जोडणारा मी व्यक्ती नाही.
उदय सामंतांबरोबर फोटो आहेत, सगळ्या नेत्यांबरोबर फोटो आहेत. कारण का जो रिफायनरीचा समर्थक आहे त्या व्यक्तीबरोबर ही व्यक्ती भेटली आहे. राजन साळवी बरोबर यांचे फोटो आहेत. राजन साळवी नंतरच्या काळामध्ये जेव्हा रिफायनरीच्या समर्थनात आले तेव्हा अनेक मीटिंग ह्या व्यक्तीला, आंबेडकर ह्या व्यक्तीला घेऊनच त्यांनी मीटिंग केलेली आहे. कलेक्टर कार्यालय असेल किंवा पब्लिक प्लॅटफॉर्म असेल. पण विनायक राऊतला ही सगळी नावं आठवत नाही. ही सगळी नावं विनायक राऊत ओळखत नाही. त्यांना फक्त राणे दिसतात. अगोदर उद्योग मंत्री सुभाष देसाई होते तेव्हा आम्ही विरोधात होतो. संघर्ष आम्ही अंगावर घेतला. आम्ही काय सत्तेमध्ये नव्हतो. निलेश राणे एकमेव व्यक्ती आहे, रत्नागिरीमध्ये पत्रकार परिषद घेऊन मी सांगितलं होतं ह्या जमिनीमध्ये गैरव्यवहार चाललेत रिफायनरीसाठी आणि त्याच्यावर इन्क्वायरी बसली पाहिजे. हे मी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं, ज्याच्यावर तेव्हाचे अध्यक्ष विधिमंडळाचे सन्मान्य नाना पटोले साहेब यांनी कमिटी नेमली होती माझ्या सांगण्यावरून की ह्याच्यावर इन्क्वायरी बसली पाहिजे, ह्याचं खरं खोटं बाहेर आलं पाहिजे. त्याच्यामध्ये मी पुरावे सादर केले होते. काही ठाकरेंच्या जवळची नावं मी सादर केली होती की जमिनीच्या व्यवहारामध्ये कोण कोण आहेत. ही सगळी नावं मी दिली होती. मला असं वाटतं विनायक राऊतना हा सगळा विषय डायव्हर्ट करायचा आहे. कारण का मी जे पुरावे दिले होते, सुभाष देसाई, त्यांचा मुलगा भूषण देसाई यांचे काय काय व्यवहार त्या जमिनीमध्ये कसे कसे कोणाकोणाबरोबर झाले हे मी पुराव्यानिशी ठेवले होते, पत्रकारांच्या समोर ठेवले होते. हा जो आंबेडकर किंवा जो कोण आरोपी आहे, मागच्या 6 महिन्यामध्ये जेव्हा शिंदे फडणवीस साहेबांचं सरकार आलं, उद्योग खातं रत्नागिरीकडे गेलं. आता उदय सामंत या खात्याचे मंत्री आहेत. या खात्याचं जो काय कारभार एकदा उदय सामंतांकडे गेला त्या दिवसापासून, म्हणजे हे सरकार बसल्यापासून ते आतापर्यंत मी ह्या व्यक्तीला, किंवा राणे साहेबांनी तर लांब लांबपर्यंत बघितला नाही, पण मी ह्या व्यक्तीला हे सरकार बसल्यापासून बोलणं सोडून द्या, साधा फोनवर सुद्धा माझी आणि त्याची काही चर्चा नाही, कधी ओळख नाही, काय त्याचा संबंध नाही. हे सरकार बसल्यापासून. कारण का उदय सामंत जेव्हापासून या सरकारचे मंत्री झाले, या विभागाचे मंत्री झाले, सगळा कारभार, सगळ्या मीटिंग ते त्यांच्या अध्यक्षतेखाली घ्यायला लागले आणि नाणार हा प्रकल्प होणार. आणि जर तो व्हायचा असेल तर उद्योग खात्याची मोठी भूमिका आहे ही या माणसाने ओळखली आणि त्या दिवसापासून हा माणूस उद्योग खात्याच्या वेगवेगळ्या ऑफिसर्स सोबत आणि मंत्र्यांसोबत आणि त्यांच्या लोकांसोबत त्याची उठबस व्हायला लागली. पण विनायक राऊत नाव घेणार नाही. विनायक राऊतना राणेच दिसतं. आम्ही त्या काय खात्याचे मंत्री नाही. हा जो आरोपी आहे त्याचा लांब लांबपर्यंत मागच्या 6 महिन्यामध्ये सरकार बसल्यापासून कोणाबरोबर संबंध आहेत, विनायक राऊत कधी हिंमत दाखवा त्यांचं नाव घेण्याची. किती खोटं बोलणार. आणि मग तुम्ही सांगता तुम्ही सच्चे शिवसैनिक, बाळासाहेबांचे संस्कार तुमच्यावर. हे संस्कार, खोटे बोलायचे संस्कार बाळासाहेबांनी कधीच कोणाला शिकवले नाही. आम्हाला फरक पडत नाही विनायक राऊतचा, पण ज्या काही गोष्टी सातत्याने खोटं बोलल्या जात आहेत ते लोकांना कळल्या पाहिजे की ही व्यक्ती सातत्याने खोटं बोलते. हा आंबेडकर जो आहे, जो आरोपी आहे, हा मागच्या 6 महिन्यामध्ये काय काय करत होता हे पोलीस इन्क्वायरीमध्ये बाहेर येईलच. पण ही जी काही इन्क्वायरी चालू असताना विनायक राऊतची ढवळाढवळ चालू आहे, ही 353 ची केस होऊ शकते. पोलिसांच्या इन्क्वायरीमध्ये आता ती FIR झाली, आरोपी अटक झालाय, तुमची ढवळाढवळ जी काय चालली आहे ना, फरक कोणालाच पडत नाही. कारण का हवेत गोळीबार करायचा विनायक राऊतला त्याची जुनी सवय आहे. पण पोलीस एन्क्वायरीमध्ये खरं खोटं जेव्हा बाहेर येईल, विनायक राऊत परत एकदा माती खाणार. परत एकदा जनतेला कळणार की ह्यांनी आपली 2 महिने फुकट घालवलं. कोकणाला जे काय हवं होतं, जे काय केंद्र सरकाराकडे ज्या काही गोष्टी आपल्या प्रलंबित आहेत त्या न मागता, त्या न घेता ह्यांनी नाही तो विषय वेगळीकडे वळण देत गेला आणि मुख्य जे विषय आहेत, जे प्रमुख विषय आहेत
ते बाजूला झाकून ठेवायचा जो काय नेहमीचा त्याचा प्रयत्न 8.5 वर्षापासूनचा आहे, तो ह्या वेळेसही त्याचा तोच प्रयत्न आहे. ह्याच्यासाठी मी काही गोष्टी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. पोलीस इन्क्वायरी चालू आहे, पोलीस इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. जो काय विषय आहे पोलिसांचा तो पोलीस हाताळतील आणि जी इन्क्वायरी सरकारला बसवायची ती इन्क्वायरी ह्या विषयामध्ये बसवावी ही आग्रहाची मागणी आमचीही आहे. म्हणजे एकदा दूध का दूध पाणी का पाणी एकदा होऊन जाऊ दे आणि विनायक राऊत परत एकदा तोंडावर आपटू दे, एवढंच या अनुषंगाने मला सांगायचं होतं. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. अरे आई एम प्रीटी श्योर राइट से we'll reach faster. I was here 2 days ago. It's faster from the left. No, yeah, it's the right. You can't always be right, Natina. Turn right. The all-new Slavia. Skoda. Simply clever. जगप्रसिद्ध स्कोडा कंपनीची कार खरेदी करण्यासाठी आता आपल्याला गोवा किंवा कोल्हापूर पुण्याला जावं लागणार नाही. स्कोडा कंपनीच्या गोव्यातील कार्यालयामार्फत खास सिंधुदुर्ग वासियांसाठी या वाहनांचं प्रदर्शन स्कोडा कंपनीनं सिंधुदुर्गात आयोजन केलं आहे. यामध्ये दिनांक 13 आणि 14 तारखेला कणकवली इथं आणि 15 आणि 16 तारखेला कुडा इथं स्कोडा कंपनीच्या वाहनांचं भव्य प्रदर्शन नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणि जगभरामध्ये जगप्रसिद्ध असलेली जी स्कॉडा गाडी आहे त्याचा जो टेंट आहे तो आता कणकवली या छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये आहे. या गाडीच्या 2 नवीन मॉडेल येथे आणि ह्या स्कॉडा गाडीच्या माध्यमातून उपलब्ध केलेल्या आहेत कंपनीने. आणि या स्कॉडा गाडीबद्दल नवीनच्या मॉडेलबद्दलची माहिती आपण आज जाणून घेणार आहोत आणि त्या संदर्भात आपल्यासोबत या गाडीचे जे डिटेल देणार आहेत ते आपले सहकारी आहेत. मी त्यांच्याशी चर्चा करत. साहेब, काय सांगू इच्छिता, ही नवीन गाडी लॉन्च झाली आहे मार्केटमध्ये आणि त्याबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं आहे, काय असेल? नमस्कार, माझं नाव कौस्तुभ काणेकर. ही जी आहे ती स्कॉडा कुशाक आहे आणि त्या बाजूला जी आहे ती स्कॉडा स्लाविया. आज आम्ही आहोत कणकवलीत. स्कॉडा कुशाकमध्ये 2 इंजिन ऑप्शन येतात. एक 1 लिटर TSI येतं, एक 1.5 TSI आहे. ज्याचा जो पॉवर आउटपुट आहे तो 115 PS आणि 178 न्यूटन मीटर्स ऑफ टॉर्क. आणि जो 1.5 मध्ये आहे ते 150 PS येतं, 250 न्यूटन मीटर ऑफ टॉर्क. दोन्ही याच्यात तुम्हाला मॅन्युअल ऑटोमॅटिकमध्ये तुम्हाला गिअर बॉक्सचा ऑप्शन आहे. आम्ही गाडीत बसून त्याचे फीचर्ससुद्धा एक्सप्लेन करू शकतात, बट आम्ही रिक्वेस्ट करतात की तुम्ही इकडे येऊन कणकवलीत येऊन तुम्ही गाडी बघू शकतात. आम्ही आज आणि उद्या 2 दिवसासाठी इकडे आहे, तो आतमध्ये जाऊन आम्ही फीचर्स बघू. सो ही जी आहे ही स्कॉडा कुशाक टॉप वेरियंट आहे, स्टाईल वेरियंट ज्यांना आम्ही म्हणतात. की टॉप वेरियंटमध्ये तुम्हाला सनरूफ मिळतो, मग तुम्हाला व्हेंटिलेटेड सीट्स आहे, वायरलेस चार्जर, ऑटो हेडलॅम्प्स, ऑटो रेन सेन्सिंग वायपर्स, मग क्रूज कंट्रोल येतं. जो इंजिनचा पार्ट आहे इट इज 1 लिटर TSI अगेन विथ जनरेट्स 115 PS आणि 178 न्यूटन मीटर्स ऑफ टॉर्क. तुम्हाला मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक दोन्ही याच्यात तुम्हाला ऑप्शन्स आहे. सेफ्टी वाईज देर इज 6 एअरबॅग्स येतात, मग ABS, EBD, स्टेबिलिटी कंट्रोल, मल्टी कोलिजन ब्रेकिंग असे खूपसे सेफ्टी फीचर्स असतात. स्कॉडाचं मेन प्रायोरिटी, मेन फोकस जो असतो तो सेफ्टीवर असतो. त्यामुळे जे ग्लोबल NCAP क्रॅश टेस्ट झालं आहे त्याच्यात 5 स्टार रेटिंग स्कोअर केलं आहे इन बोथ ॲडल्ट आणि चाइल्ड सेफ्टीमध्ये. आता हे स्टॅरिंगचं मत बघितलं त्याला स्टॅरिंग माउंटेड कंट्रोल्स आहे. इकडे जो असतो मल्टी फंक्शन डिस्प्ले किंवा व्हर्च्युअल कॉकपिट आम्ही म्हणतात ते कंट्रोल करायला असतो. इकडे व्हॉल्यूमसाठी आहे, ट्रॅक चेंज करायला आहे. हा इन्फोटेनमेंट सिस्टम येतो विथ अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले कनेक्टिव्हिटी. हा जो AC टच पॅनल आहे हा जो फॅन स्पीडसाठी असतो आणि हा टेम्परेचरसाठी. मग वायरलेस चार्जर आहे, व्हेंटिलेटेड सीट्सचे बटन आहे इकडे. मग ऑटो डिमिंग मिरर येतं. हा सनरूफ पण जो आहे तो तुम्हाला टॉप एंडमध्ये भेटतो. सीट
तुम्हाला मागे इट्स अ 5 सीटर SUV जो ग्राउंड क्लिअरन्स याचा असतो इट इज 188 mm आहे आणि जो व्हील बेस आहे तुम्हाला एक्सटिरियरमध्ये मी तुम्हाला दाखवतो. इवन द बूट स्पेस आहे तो पण मी तुम्हाला दाखवतो. बूट स्पेस इट इज क्वाईट स्पेशियस. ओके. तर याचा जो व्हील बेस आहे जो टायर टू टायर आहे इट इज 2651 mm आहे आणि इट इज द बिगेस्ट इन द सेगमेंट. सो याचा जो लेगरूम आहे तो लेगरूम पण चांगला मिळतो तुम्हाला. मी जस्ट तुम्हाला लेगरूम पण दाखवतो मागच्या सीटवर कसा असतो तो. हा जर लेगरूम बघितला तर तुम्हाला चांगला लेगरूम मिळतो इकडे. प्लस इकडे बाजूला आर्मरेस्ट पण आहे. हा एक बाजूला आर्मरेस्ट आहे. आणि मागे बूट स्पेस पण आहे. बूट स्पेस पण इट इज वाईट कम्फर्टेबल. 385 लिटर्स. याच्यात तुमचं सीट पण फोल्ड करू शकतात. तुम्ही पाहिजे तर 40-60 स्प्लिट आहे. सीट फोल्ड करू शकतात. सो हा जो गिअर बॉक्स आहे दिस इज अ 6 स्पीड टॉर्क कन्व्हर्टर. याच्यात तुम्हाला पार्किंग, रिव्हर्स, न्यूट्रल, ड्राईव्ह आणि स्पोर्ट्स मोड मिळतं. प्लस इकडे पेडल शिफ्ट आहे म्हणजे तुम्हाला प्लस मायनस तुम्ही गिअर मॅन्युअली शिफ्ट करू शकतात समज तुम्हाला करायचं असेल. तर ह्या तुम्हाला टॉप व्हेरियंटमध्ये स्टाईल जो व्हेरियंट आहे त्याच्यात सनरूफ पण येतो. सनरूफ ओपन करून 1 टच पुश आहे. आताच आपण या कौस्तुभ कानेकर यांच्याकडून ह्या गाडीबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. आणि स्कॉडाची गाडी म्हणजे जगप्रसिद्ध जे ब्रँड आहेत त्यांच्या ब्रँडची ही गाडी आहे आणि त्यामुळे हा जो आता ट्रेंड आहे कणकवलीमध्ये लागलेला आहे, कुडामध्ये देखील आहे. ही प्रसिद्ध गाडी आता बरेच जे ग्राहक आहेत ते येऊन इथे बघत आहेत, याची राईड घेत आहेत. त्यामुळे कणकवलीकरांच्या पसंतीस ही गाडी उतरते एवढं मात्र निश्चित. कम्फर्ट चांगलं आहे आणि ऑफकोर्स जर्मन कार आहे त्यामुळे ते स्टॅबिलिटी वगैरे चांगली आहे. इंजिन ऑडीचं आहे. सो मस्त. राईड देखील केली जाते. राईड हाय स्पीड स्टेबिलिटी खूप चांगली आहे बाकीच्या ब्रँडपेक्षा. हां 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 सुटेबल आहे. ॲज SUV रगिडनेस आहे गाडीत. गाडी चांगली आहे ओव्हरऑल. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंद आणि शांत जीवनाची सुरुवात म्हणजेच कुडाळमधला एक अतिशय सुबक प्रकल्प. निलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प. MIDC रोड, राज हॉटेल जवळ, कुडाळ, सिंधुदुर्ग. बुकिंगसाठी संपर्क 94 230 52 002 आणि 99 23 90 0202. ठाकरे गटाकडून भाजप आणि बाळासाहेबांच्या शिवसेनेला मोठा धक्का दिलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं निरवडे येथील मेळाव्यात पक्षप्रवेश झाला. सुमारे 650 पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना सचिव खासदार विनायक राऊत यांनी शिवबंधन बांधून स्वागत केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं निरवडे येथील मेळाव्यात पक्षप्रवेश झाला. सुमारे 650 पदाधिकारी आणि कार्यकर्ते निरवडे येथील सुभाष मयेकर, संदीप पांढरे, दशरथ मल्हार, गणपत जाधव यांसह नागरिकांचं शिवसेना सचिव खासदार विनायक राऊत यांनी शिवबंधन बांधून स्वागत केलं. यावेळी आमदार वैभव नाईक, जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, जिल्हा प्रमुख संजय पडते, तालुका प्रमुख रुपेश राऊळ, मतदारसंघाचे बाळा गावडे, विधानसभा संपर्क प्रमुख शैलेश परब, जिल्हा बँक माजी अध्यक्ष सतीश सावंत, शिवसेना युवा नेते संदेश पारकर, विधानसभा समन्वयक अतुल रावराणे,
उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत कासा, राजू नाईक, दोडामार्गचे बाबूराव धुरी, शब्बीर मणियार, राजू मुळीक, आबा सावंत, राजू मुळीक, सरपंच गुणाजी गावडे, योगेश नाईक, संजय तानावडे आदी मान्यवर उपस्थित होते. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. विश्वकर्मा मित्रमंडळ सुतारवाडी कणकवली यांच्या वतीनं राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तर आमदार वैभव नाईक यांनी या शर्यतीचं केलेलं उद्घाटन हटके ठरलं. तर बैलगाडा शर्यतीचा उडालेला धुरळा पाहण्यासाठी बघ्यांची तुफान गर्दी होती. विश्वकर्मा मित्रमंडळ सुतारवाडी कणकवली यांच्या वतीनं राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धेचं आयोजन कणकवलीत करण्यात आलं होतं. या बैलगाडी स्पर्धेचं उद्घाटन आमदार वैभव नाईक यांनी अनोख्या पद्धतीनं बैलगाडीत बसून केलं. या सर्व मित्रमंडळाला मी पहिल्यांदा हार्दिक आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्याला ही एक संधी दिली या बैलदौड स्पर्धा भरवण्याची. आणि खूप चांगल्या प्रकारची स्पर्धा या निमित्ताने या विश्वकर्मा मित्रमंडळाने भरवलेली आहे. आणि नीट आयोजन या बैलदौड स्पर्धेचं या ठिकाणी केलेलं आहे. गेले आम्ही 15 दिवस, संदेशभाई, आम्ही 15 दिवस, तुम्हाला माहिती आहे, हे सगळे मित्रमंडळ आमच्याकडे येत आहेत. आणि ह्या मित्रमंडळाच्या वतीने जी बैलदौड स्पर्धा होती त्या कलेक्टरच्या परमिशन घ्याव्या लागतात. आणि या कलेक्टर परमिशन घेण्यासाठी आम्हाला जवळजवळ महिनाभर त्याचे कष्ट करावे लागले. पण या खरे कष्ट या मिस्त्री मंडळींनी केलेले आहे की त्यांनी कलेक्टर ऑफिसला जाऊन पशुवैद्यकीयची परमिशन घेऊन, तहसीलदाराची परमिशन घेऊन, सगळे सरकारी परमिशन पार पाडून या स्पर्धेचं नियोजन पार पाडलेलं आहे. आणि खूप चांगल्या प्रकारची स्पर्धा या निमित्ताने यापुढे सुरू होणार आहे. खूप चांगल्या प्रकारची स्पर्धा या सुरू झालेली आहे. चांगल्या प्रकारचं नियोजन या विश्वकर्मा मंडळाने केलेलं आहे. काही पत्रकार आहेत इथे उपस्थित, त्यांना वाटतंय की निवडणुकीचा धुरळा उडणार आहे, पण आता फक्त बैलगाडीचा धुरळा आज चांगल्या प्रकारचा उडणार आहे. त्यामुळे या सर्व विश्वकर्मा मंडळींचं मी हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. आणि या स्पर्धा त्या ठिकाणी घ्याव्या लागतात. आणि म्हणून किती जरी त्या ठिकाणी नियम असले तरी शेतकऱ्यांनी ठरवलेलं आहे कुठल्या परिस्थितीमध्ये ही स्पर्धा त्या ठिकाणी जिवंत राहिली पाहिजे. आणि अशा प्रकारच्या भव्य दिव्य स्पर्धेचं आयोजन हे सातत्यानं होत राहिलं पाहिजे. कारण हा जो काय सगळा खटाटोप आहे, तो हा जो आज स्पर्धा घेण्याचा जो प्रयत्न आहे, याच्यामधनं प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी आनंद मिळाला पाहिजे. आणि अशा प्रकारच्या भव्य दिव्य बैलगाड्या स्पर्धा त्या ठिकाणी झाल्या पाहिजे. खरं तर मी जास्त वेळ न घेता मी या सगळ्या स्पर्धकांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. त्यांना स्पर्धेच्या निमित्तानं शुभेच्छा देतो की आपण ही अतिशय खिलाडी वृत्तीने ही स्पर्धा या ठिकाणी यशस्वी करावी. आणि याच्यामध्ये जे आपलं कौशल्य आहे त्या बैलगाडी शर्यतीतलं हे त्या ठिकाणी दाखवून द्यावं. आणि या स्पर्धेवर त्या ठिकाणी आपल्या चषकावर आपलं नाव त्या ठिकाणी कोरावं, असं मी या निमित्तानं आपल्याला सांगतो. खरं तर ही स्पर्धा गेल्या 3-4 वर्षांना पहिल्यांदाच या ठिकाणी होते. आणि या स्पर्धेच्या निमित्ताने आपला उत्साह या ठिकाणी वाखण्याजोगा आहे. आणि गेले 5-6 वर्ष या स्पर्धा बंद होत्या, परंतु गेल्या वर्षीपासून या स्पर्धा काही अटीवर या ठिकाणी शासनाने मान्यता दिली. आणि त्यासाठी सातत्याने आमच्यासारखे लोकप्रतिनिधी सातत्याने प्रयत्न करत होते की हा शेतकऱ्यांचा खेळ आहे. शेतकरी आपल्या बैलाला धष्टपुष्ट ठेवतात आणि त्यातनं एक शेतकरी लोकांच्या डोळ्यासमोर येत असतो. आणि त्यामुळे या स्पर्धा खरं तर कणकवली शहर किती मोठं असलं तरी कणकवली शहराचा खऱ्या अर्थाने ग्रामीण भागात आहे. गाभा हा ग्रामीण भागातच आहे. आजही या शहरातील 50% लोक हे शेती करतात आणि शेतकरी वर्ग आहेत. राणे कुटुंबी असू देत, मिस्त्री कुटुंबी असू देत, परब कुटुंबी असू देत, हे सातत्याने या कणकवली शहरामध्ये 60-70% शेती आजही या शहरामध्ये आहे. आणि त्यामुळे कणकवली शहरामध्ये या स्पर्धा तुम्ही विश्वकर्मा जयंती या ठिकाणी घेतलात त्याबद्दल मी तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की ग्रामीण भागामध्ये स्पर्धा होत असतात, परंतु नगरपालिका क्षेत्रामध्ये या पहिल्यांदा स्पर्धा होत आहेत. त्याबद्दल आपलं अभिनंदन करतो. सुशांत नाईक यांनी सुद्धा या स्पर्धेत शिक्षकांसाठी
प्रयत्न या ठिकाणी गेले 15 दिवस करत होते. त्याला यश या ठिकाणी आले. आणि आपण खरं तर या कुठल्याही स्पर्धा घेतल्यानंतर आपला सहभाग असला पाहिजे आणि आपला सहभाग अत्यंत या ठिकाणी उत्साह दर्शवणार आहे. त्या अशा स्पर्धा या शहरामध्ये यापुढच्या काळात सुरू होतील. या स्पर्धेमध्ये प्रथम विजेता ठरले ते कणकवली वरचीवाडी येथील चंद्रकांत सावंत यांच्या बैलगाडीनं 48.19 सेकंदात 800 मीटर अंतर पार करत पहिला नंबर पटकावला. यावेळी नगरसेवक सुशांत नाईक यांच्या हस्ते त्यांना रोख रक्कम आणि चषक देऊन सन्मानित करण्यात आला. तर दुसरा नंबर राजू बागवे कुडाळ कुंदे यांनी, तर तिसरा चंद्रकांत नारायण वाटवे यांनी पटकावला. तसेच उत्कृष्ट गाडी चालक संतोष ठाकूर हळवल तर उत्कृष्ट बैलजोडी चंद्रकांत वाटवे कुडाळ यांना देण्यात आला. विश्वकर्मा मंडळाचा होता, त्यामुळे त्या योगदानामुळे मी बघितलं तर हजारो प्रेक्षक या स्पर्धेसाठी उपस्थित होते आणि या स्पर्धेचा आस्वाद घेतला आणि चांगल्या वातावरणात ही स्पर्धा आधी पार पडली. जवळजवळ 30-40 बैलगाड्यांचा सहभाग यामध्ये होता आणि कोणालाही दुखापत न होता ही स्पर्धा पार पडली आहे. त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने स्पर्धा पार पडू, प्रेक्षकांना चांगला आनंद घेऊन कणकवलीतील सर्व सहकारी म्हणजे कणकवली शहरातील सर्व लोक इथे उपस्थित होते आणि चांगल्या प्रकारची स्पर्धा या ठिकाणी पार पडली. या स्पर्धेमध्ये प्रशासनाच्या वतीनं नायब तहसीलदार शिवाजी राठोड, पोलीस उपनिरीक्षक सागर खंडागळे, तालुका पशुवैद्यकीय अधिकारी चौगुले आणि त्यांचे सर्व सहकारी उपस्थित होते. या बैलगाडीच्या स्पर्धेचं उद्घाटन आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत बैलगाडीवर बसून मैदानात फिरवत करण्यात आलं. यावेळी शिवसेना नेते सतीश सावंत, संदेश पारकर, सुशांत नाईक, कन्हैया पारकर, प्रदीप मसूरकर, तेजस राणे, सदानंद राणे, अंबाजी राणे, मंगेश राणे, जयू धुमाळे, प्रथमेश मेस्त्री, नीलकंठ मेस्त्री, अनंत मेस्त्री, विश्वनाथ मेस्त्री, कल्पेश मेस्त्री, प्रशांत साटम, अनिकेत देसाई, प्रकाश मेस्त्री, संजय पांचाळ, दत्तू मेस्त्री, बबन पांचाळ, सुभाष मेस्त्री, चंद्रकांत मेस्त्री, मंडळाचे अध्यक्ष नितीन पांचाळ, महेश मेस्त्री, अक्षय मेस्त्री, प्रतीक मेस्त्री उपस्थित होते. ही स्पर्धा पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येनं लोकही जमले होते. त्यामुळे ही स्पर्धा यशस्वीरित्या आणि उत्कृष्ट नियोजनात पार पडली. त्याबद्दल मंडळाच्या अध्यक्षांनी आभार मानले. तसेच स्पर्धेसाठी उत्कृष्ट सूत्रसंचालन बाळू वालावलकर यांनी केलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. सत्यनारायणाची महापूजा आणि केळीपासून बनवलेला सुंदर मखर हे समीकरण ठरलेलं. कोकणात तर या सगळ्याला विशेष महत्त्व. कुडाळात सत्यनारायण पूजेच्या निमित्तानं घेतलेली स्पर्धा आणि त्यात बनवलेले आकर्षक मखर लक्षवेधी ठरले.
आणि पूजेसाठी बांधलेले लक्ष वेधून घेणारे मखर यांची खासियत काही औरच आहे. श्रीदेव भैरव जोगेश्वरीच्या 36व्या वर्धापन एक सरस बनवलेले मखर लक्ष वेधून घेत होते. यात बाजी मारली ती कुडाळातील सुनील मेस्त्री यांच्या मखरानं. गरुडावर आरूढ विष्णू आणि शेषनाग असा हा केळीच्या सोपापासून बनवलेला मखर प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. कुडाळ येथील प्रवीण मेस्त्री यांच्या शेषनागावर विश्राम करणारा देव विष्णू या मखराला द्वितीय क्रमांक मिळाला. कुडाळ गुडीपुरी येथील अशोक गंगावणे यांच्या गरुड आणि त्यावर असलेला मखर तृतीय आलाय. तर श्रीदेव दत्ताचं दर्शन घडवणारा बेलनदी पावशी कुडाळ येथील दिनेश मुंज यांनी बनवलेला मखर उत्तेजनार्थ प्रथम आला. श्री शंकराची पिंडीच्या आकाराचा सावंतवाडी ओटवणे येथील आकाश मेस्त्री यांनी बनवलेला मखर उत्तेजनार्थ हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ॲप. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. पहाटेच्या शपथविधीला शरद पवार यांची संमती. उपमुख्यमंत्री फडणवीस यांचा सर्वात मोठा गौप्यस्फोट. चाकूचा धाक दाखवून शाळेतील मुलांना पळवून नेण्याचा प्रयत्न. आणि पत्रकार वारीचे प्रकरणी विनायक राऊत कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करतायत. निलेश राणे यांचा गंभीर आरोप. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.